गुजरात चले हम। आज आपण स्पेशल गुजरात मोहनथाल मिठाई बनवणार आहे। खूप साधी सोपी रेसिपी आहे। परफेक्ट माप सुद्धा दिलेलं आहे। इथे बघा 1 कप बेसन आणि डबल दुसरा कप बेसन म्हणजे टोटल 2 कप बेसन आपण इथे घेतलेलं आहे। आता परातीमधील जे बेसन आहे ते बाजूला सारायचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला 2 टेबलस्पून घी टाकायचं आहे। बरोबर 2 टेबलस्पून घी आणि 2 टेबलस्पून दूध टाकायचं आहे। 2 मोठे कप, जो मोठा कप आहे ते 2 बेसन घेतलं आणि जो छोटा चमचा आहे त्याने 2 घी घेतलं आणि 2 दूध घेतलं। समजून घ्या, साधी सोपी मराठी भाषा आहे। एकदम सोप्या पद्धतीने सांगत आहे आणि दाखवलं पण आहे परफेक्ट। न चुकता तुमचा मोहनथाळ परफेक्ट बनेल आणि दाणेदार बनेल। दाणेदार करण्यासाठी एक ट्रिक आहे मधामध्ये, तो व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, तुमच्या लक्षात येईल। आणि जे बेसन चांगलं चोळून घ्यायचं, मी ते तुम्हाला दाखवलं नाही कारण ते मोठा व्हिडिओ होतो म्हणून। चोळून घ्यायचं, असं दाबायचं आणि अर्धा घंटा साईडला ठेवून द्यायचं। अर्धा घंटा झाल्यानंतर झाकण उघडायचं। एक चाळणी घ्यायची, ज्या चाळणीनं आपण तांदूळ चाळतो का ती चाळणी हवी, कारण की थोडे जे गोल गोल भोसके आहे ते थोडे मोठे हवे, कारण की आता आपल्याला दाणेदार मोहनथाळ बनवायचं आहे। मग त्याच्यासाठी काय करावं लागतं, ती चाळणीच थोडी मोठ्या भोसक्याची हवी, म्हणजे जे आपण तांदूळ चाळतो ना ती हवी। गव्हाचं पीठ चाळतो ती नाही, म्हणजे मग गाराच बनतो मोहनथाळ। त्याच्यासाठी ही जी तांदूळ चाळतो आपण ती परफेक्ट आहे। आता हे मस्तपैकी चाळून घ्यायचं आणि जे खाली पीठ पडते ते मस्तपैकी दाणेदार पडतं। बघा कशा प्रकारे चाळून घेत आहे। बघितलं चाळणीतून कसं बारीक बारीक दाणे बाहेर पडत आहे। ही ट्रिक आहे याची। चाळण्याची तर मेहनत लागते, थोडीफार लागते, 5 मिनिटात चाळणं तर होतं। आता हे बघा, हे पण बारीकच आहे म्हणून मी पण टाकून दिलेलं आहे, कारण की आपल्याला वाया घालायचं नाही। ते खाली पडलंय आता साईडला, ते जाऊ द्या वाया, कारण की ते आता छोटी परात झाली होती म्हणून खाली पडलं। आता गॅसवर एक कढई ठेवायची आणि कढईमध्ये आपण तेल नाही घ्यायचं, घी घ्यायचं आहे। शुद्ध घीमध्ये आपल्याला ही मिठाई बनवायची आहे आणि ती आपण 1 कप, ज्या कपाने आपण बेसन पीठ मोजलं होतं तो 1 कप भरून नाही घेतला आपण, थोडासा रिकामा आपण घी घेतलं आणि घी तपल्यानंतर जे आपण बेसन चाळून ठेवलं आता हे याच्यामध्ये टाकायचं आणि मस्तपैकी कलर येईपर्यंत कमी गॅसवर होऊ द्यायचं। मोठा गॅस अजिबात करायचा नाही। 20-25 मिनिटांनं बेसनाचा कलर बदलतो। अशा प्रकारे आपल्याला हलवत जायचं आहे। आता जे बेसन आहे आपलं थोडं घट्ट आहे म्हणून आता याच्यामध्ये आपण 1 टेबलस्पून घी टाकणार आहे। नाही टाकलं तरी चालतं, पण तुम्हाला टाकायचं असेल तर टाकू शकताय आणि नसन टाकायचं तर नका टाकू, पण मी थोडंसं टाकत आहे कारण की अजून मला 5 मिनिटं होऊ द्यायचं आहे, तर हलवाला सोपं जातं। एक गोष्ट लक्षात घ्या, जेव्हा पण आपण बेसन घ्यायचं तर ते जाडसरच घ्यायचं, बारीक बेसन अजिबात घ्यायचं नाही। आता बघा छानपैकी कलर बदलायला सुरुवात करेल आहे। आता कलर ब्राऊन आलेला आहे, तर आता काय करायचं, आपल्याला थोडंसं 2-3 चमचे दूध आपल्याला या बेसनामध्ये टाकायचं। यानं काय होतं, जे बेसन आहे ते दाणेदार होतं आणि आपला मोहनथाळ दाणेदार बनतो। ही ट्रिक आहे याची, हे नेहमी लक्षात घ्या। बेसनाचा कलर बदलला की त्यात 2-4 चमचे दूध टाकायचं, म्हणजे ते दूध त्या बेसनाला फाडतं आणि दाणेदार बेसन तयार होतं, म्हणजे जी मिठाई बनवतो आपण ती दाणेदार होतं। आता परफेक्ट कलर आलेला आहे। आता इथं आपण चाचणी बनवणार आहे। तर आपण 2 कप बेसन घेतलं होतं, तर त्याच कपानं 1 कप भरून साखर घेतलं आणि अर्धा कप पाणी घेतलं। आता याची आपल्याला एका ताराची चाचणी बनवायची आहे। चाचणीचा व्हिडिओ मी थोडा फास्ट केला, जास्त दाखवलं नाही, लंबा होतो म्हणून व्हिडिओ।
थोडंसं घट्ट झालं की बघा तुम्हाला दिसेलच एका ताराची चाचणी रेडी झालेली आहे. अशी चाचणी होऊ द्यायची. हे परफेक्ट आहे मोहनथालसाठी, परफेक्ट. 10-15 मिनिटांमध्ये चाचणी तयार होती. आता जे बेसन आपण साईडला ठेवलं होतं ते गरम करायचं नाही. बेसन थंड होतच चाचणी होस्तोवर, पण जी चाचणी आहे ती गरम गरम त्या बेसनामध्ये टाकायची. बेसन थोडं थंड असतं, चाचणी गरम असते, तर परफेक्ट आहे. आता हे असं हलवून घ्यायचं. बघा आता शिकचव आला कलर फूड टाकण्याचा. थोडासा कलर डाऊन वाटत होता म्हणून म्हटलं चला कलर फूड टाकूया. केसरी कलर आहे, पण तुम्ही जेव्हा चाचणी बनते तेव्हा तिच्यामध्ये त्या चाचणीमध्येच गरम होताच तो कलर फूड टाकायचा, किंवा जे केसर असतं ते केसर टाकायचं. कारण की माझ्याकडे आता केसर नाही आहे म्हणून मी कलर फूडच टाकलेला आहे. आणि इलायची टाकायची आता. पण केव्हा टाकायचं? जेव्हा चाचणी बनवायला लागते, म्हणजे जेव्हा आपण चाचणी बनवतो तेव्हाच ते कलर फूड किंवा केसर टाकायचं. पण मी विसरले म्हणून नंतर टाकलं, काही प्रॉब्लेम नाही आहे, पण तेव्हाच टाकलेलं बरं. तर अशा प्रकारे असा ट्रे पण नसेल तुमच्याकडे, जे मिठाई बनवायचं असतं ते नसेल, किंवा प्लेट असेल खोलगट, त्या खोलगट प्लेटमध्ये पण घी लावायचं आणि असं टाकले तरी चालतं. बटर पेपर नसला तरी चालेल. असला तर अतिउत्तम, काढायला सोपं जातं. नसला तर नसू द्या. मग करा एकदा, खूप सोपी रेसिपी आहे. मग हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांकडे शेअर करा. म्हणजे ज्यांना पण आवड असेल जेवण बनवायची तर ते नक्की करतील. आणि जे कोणी नवीन असेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की मी असे छान छान व्हिडिओ बनवत असते. चला मग तुम्ही पण करा, तुमच्या कुटुंबाला खाऊ घाला, तुम्ही पण खा. चला बाय, टेक केअर. Oh